तर आज आपण जो विषय घेणार आहोत तो जीवनसत्व. जे की कोंबड्यामध्ये जीवनसत्व, खनिजे, मिनरल्सचं महत्त्व काय आहे? खनिजेचे, क्षारचे, मूलद्रव्याचे महत्त्व काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं मूलद्रव्य जे की आपल्या जर जेवणामध्ये नसेल, तर आपल्याला अन्न सुद्धा गोड लागत नाही. असं मूलद्रव्य कोणचं? जे की आपल्या जेवणामध्ये नसेल आणि आपल्याला अन्न सुद्धा गोड लागणार नाही आणि आपण पंक्तीमध्ये किंवा लग्नामध्ये वाढतानाही त्याला गोड ह्या नावानंच बोलवतो. जरा गोड आणा बरं. असं काही काही भागात वेगळं नाव असेल तर चॅट बॉक्समध्ये टाकण्यात यावं. कोणचं मूलद्रव्य आहे ते? जर जेवणात नसेल, भाजीत नसेल, गुड. निखिल सरना बेस्ट. अमोल सरना पण उत्तर दिलं गुड. हा, तर असं हे साल्ट किंवा मीठ. आता साल्ट आणि मीठ हे जर नसेल तर बरेच प्रॉब्लेम येतात. तुम्हालाही माहित आहे की शरीरामधलं जे काही पाण्याचं प्रमाण असो किंवा उष्णता किंवा थंडी असो, याला जर बॅलन्स करण्याचं काम करत असतं तर साल्ट करतं, म्हणजे सोडियम करतं. त्यामुळं सोडियमचं महत्त्व तसंच कोंबड्यामध्ये खूप आहे. मग साधारणतः हे सोडियम दिलं जातं का? काही खाद्यामध्ये दिलं जातं, जास्त दिलं जातं का? जास्त दिलं झाल्यावर प्रॉब्लेम आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अति तेथे माती. परंतु प्रमाणात योग्य दिलं तर नक्कीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या आजाराशी, वेगवेगळ्या ताणाशी, वेगवेगळ्या तणावाशी लढण्याची ताकद त्या कोंबड्यामध्ये येते. कोणते कोणते ताण असतील, कोणते कोणते तणाव असतील, हे जर आपण पाहिले तर साधारणतः आपल्या पहिल्यांदा लक्षात येईल की अंडे देणाऱ्या कोंबड्या असतील तर अंडे पोटातून तयार करणे, नंतर अंडे दिल्यानंतर त्यानंतर अंडे देणे, या दोन्ही प्रक्रियामध्ये त्या कोंबड्यांना ताण येतो. म्हणजे शारीरिक अवस्थेनुसार जर कोंबडा असेल तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, कोंबडा देशी असो की कोणचाही, तो इकडे तिकडे पळतच असतो. मग या पळण्यामध्ये त्याला ताण येतो. हे झाला शारीरिक अवस्थेमुळे, शारीरिक झालेल्या बदलामुळे त्याला होणारा ताण, तणाव. आता आपल्यासारखा तर ताणतणाव कोंबड्यांना नाही की मला घर बांधायचंय, मला पैसा कमवून ठेवायचा आहे, असा नाही. हे खूप छान झालं. नाही तर सगळ्या कोंबड्याची आपापली घरं असते आणि त्या ठिकाणी त्यांनी पैसा कमवायला चालू केलं असतं. परंतु हे नाही, ते खूप छान. तर सगळ्यात महत्वाचं, ह्यांना ताण कोणचा आहे तर वेगवेगळ्या वातावरणात होणारा ताण, वेगवेगळ्या हवामानातला बदल. आज तुम्ही 2 दिवस झालं बघितलं की थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. उद्या परवा अजून वाढेल. ह्याला वेगवेगळे कारण असतील, कुठलं चक्रीवादळ असेल, कुठलं काहीही करेल. परंतु अशा वेगवेगळ्या कारणामुळे सुद्धा वातावरणातला बदल हा कोंबड्यांना घातक आहे. आणि 2 दिवसाची थंडी ही सुद्धा खूप डेंजर आहे. आणि काही काही ठिकाणी ज्यांनी नियोजन केलं नाही, तिथे 20-20 कोंबड्या, 40-40 कोंबड्या मेल्याच्या बातम्या सुद्धा मला कालपासून फोन चालू आहे. म्हणून काय करायचंय तर पोते लावायचे आणि कोळशाचे हिटर बनवायचे. कोळशाचे किंवा डब्यामध्ये कोळसा टाकून आपण शिलगावून ठेवायचा आणि नंतर त्याच्यावर जाळी बसवायची, जेणेकरून आग बाहेर जाऊ नये, थिंकी बाहेर जाऊ नये, परंतु त्या ठिकाणी उष्णता ही मेंटेन झाली पाहिजे. आणि त्याच वेळेस आहारामध्ये किंवा पाण्यामध्ये आपण जे टाकतो ते मीठ साखर पाणी, म्हणजेच कुलमीन नावाचं औषध, म्हणजेच इलेक्ट्रोलाइट नावाचं औषध. आता इलेक्ट्रोलाइट मध्ये घटक जर बघितले आणि इलेक्ट्रोलाइटची पुढे जर तुम्ही बघितली तर त्यामध्ये तुम्हाला सोडियम दिसेल, सोबत क्लोराईड पण दिसेल. परंतु सगळ्यात महत्वाचं सोडियम आहे, जे की बॉडीचं, त्या कोंबडीच्या शरीराचं तापमान बॅलन्स करतो. येणारा ताणतणाव, स्ट्रेस हा सुद्धा त्याच्या कमी करतो. आता थोडक्यात जर आपण उन्हातून आलो, कुठेतरी उन्हातून आल्यानंतर आपण काय करतो तर लिंबू सरबत पितो किंवा लिमलेट म्हणू आपण त्याला, किंवा नवीन नवीन जरी असलं तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि निंबू नक्कीच असतं. तर या दोन घटकामुळे त्या शरीरामध्ये झालेली झीज, आलेला ताण पेशीला तो स्थिर केला जातो. आणि हा ताणतणाव स्थिर केल्यामुळे जे काही बाकीचं श्वासोश्वास, रक्तशुद्धीकरण, म्हणजे जे काही शरीराच्या इतर प्रक्रिया आहेत त्या नॉर्मल चालतात, त्या सावकाशपणे चालतात, त्यांच्या नेहमीची गती नुसार चालतात. म्हणून म्हणून त्या कोंबडीला कसल्याही प्रकारची व्याधी होत नाही, झटका येत नाही,
चक्कर येत नाही किंवा ते बॅलन्स होतं. तर असं नंबर 1ला आहे त्यामध्ये मीठ. आणि मिठाचा वापर कुठे कुठे केला जातो? पिल्लू असताना, ब्रुडिंग शेडमध्ये पिल्लू असताना मीठ म्हणजे इलेक्ट्रोलाइट पावडरमध्ये जे असतं मीठ, ते मीठ आपण 7 दिवस पाण्यामध्ये दररोज देतो. फक्त मीठ न देता इथं आपण इलेक्ट्रोलाइट पावडर देतो, कारण इतरही घटक आपण बघणार आहोत आणि ते महत्वाचे आहेत. त्यामुळं मीठ किती महत्वाचं हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यानंतर जसा जसा पक्षी मोठा होतो आणि त्यानंतर तो प्री स्टार्टर नावाचं खाद्य खायला लागतो, त्या खाद्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. त्यानंतर पक्षी स्टार्टर नावाचं खाद्य खायला लागतो, त्यामध्येही मिठाचं प्रमाण असतं. आणि फिनिशर हे तिसरा घटक जेव्हा कोंबड्या खायला लागतात, त्यामध्येही मिठाचं प्रमाण खाद्यात टाकलेलं असतं. आता हे तिन्ही घटक व्यवस्थित चाललेल्या शरीरात असल्यामुळे त्यांचं बॅलन्स होतं. आणि ज्या वेळेस सोडियम हे बॅलन्समध्ये संतुलितमध्ये शरीरात असेल, त्याच वेळेस सगळ्या प्रक्रिया म्हणजे किडनीची प्रक्रिया असो की शरीरामधल्या इतर गोष्टीची प्रक्रिया असो, ही योग्य रीतीने चालते. कारण का? किडनी चांगली तर बाकीच्या इतर गोष्टी चांगल्या, कारण जे वेस्टेज काढलं जातं ते किडनीमधून बाहेर निघून जाईल. पण ह्याच्यामध्येही मिठाचा रोल एकदम चांगला आहे किंवा मिठाचं प्रमाण असणं ही काळाची गरज आहे आणि त्या कोंबडीच्या खाद्याची गरज आहे. त्यामुळे आपण कोणत्याही जनावरांचे मिठाचं म्हणजे खाद्याचं प्रमाण बघितलं, त्यामध्ये मीठ थोडा प्रमाणात का होईना येतो. मी आधीच सांगितलं, मीठ लागतं कमी, परंतु त्याची अनुपस्थिती जर असेल तर त्या जेवणाला, त्या आहाराला, त्या खुराकाला कसल्याही प्रकारची चव येत नाही. आणि चव नाही तर तोंडामधील ज्या वेगवेगळ्या ग्रंथी आहेत, लाळ ग्रंथी, इतर ग्रंथी, जास्ती म्हणजे त्या त्यांना म्हणजे लाळ ग्रंथी स्त्रावत नाहीत. लाळ ग्रंथी न स्त्रावल्यामुळं, इतर ग्रंथी न स्त्रावल्यामुळं नकळतच नकळतच त्या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो होतो, तो होतो इतर पिष्टमय पदार्थ जे करण्याची प्रक्रियेसाठी या ग्रंथीचं सिक्रेशन महत्वाचं असतं. असं हेच सिक्रेशन नाही तर इतरही गोष्टीचं सिक्रेशन हे मिठावर डिपेंड असतं. म्हणून मीठ हे आहारामध्ये अति महत्वाचं आहे, पण मात्रा कमी आहे. त्यानंतर असा दुसरा घटक महत्वाचा आहे, जे की मिठासारखाच, तो आहे व्हिटॅमिन सी, जीवनसत्व क. आता जीवनसत्व क हे सुद्धा का महत्वाचं आहे? तुम्हाला सगळ्याला माहिती आहे व्हिटॅमिन सीचं काय महत्व आहे. इम्युनिटी वाढवते, बाकीच्या डिसीज असतात स्कर्वी वगैरे, हे सर्व तर राहील म्हणजे इतर प्राण्यामध्ये. पण कोंबड्यामध्ये जे येणारा स्ट्रेस आहे ते व्हिटॅमिन, मीठ, व्हिटॅमिन सी हे मिळून कमी करतायत. म्हणून जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व क खूप महत्वाचं आहे, जे की लिंबूमध्ये असतं, पपईमध्ये, इतर याच्यामध्ये असतं, लिंबूवर्गीय फळामध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे आपण प्रवासातून आल्यावर, थकून आल्यावर लिंबू सरबत पितो, ज्यामध्ये मीठ असतं, त्यामध्ये ग्लुकोज असतं आणि ज्यामध्ये लिंबू असतं. म्हणजे व्हिटॅमिन सी आलं, ग्लुकोज म्हणजे एनर्जी आली, म्हणजे डेक्स्ट्रोज, ग्लुकोज, फ्रुक्टोज, आणि इतर घटकामध्ये जो सगळ्यात महत्वाचा जो मीठ आहे, त्यामध्ये स्ट्रेस कमी करणारे घटक आले. म्हणून आपण साधं जरी म्हणलं लिंबू सरबत किंवा लिंबू, मीठ, साखर, पाणी, हा घटक कोंबड्यामध्ये खूप महत्वाचा आहे. फक्त याचं टाकण्याचं स्वरूप आपण बदलले. इथे आपण कशामध्ये द्यायलो? इलेक्ट्रोलाइट पावडर द्यायलो. आणि इलेक्ट्रोलाइट पावडर दिल्यामुळे त्याचा जो काही स्ट्रेस येण्याच्या आधी, शरीरामध्ये बदल होण्याच्या आधी, पेशीमध्ये बदल होण्याच्या आधीच आपण त्याला ह्या गोष्टी दिल्या तर त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. म्हणून 1 ते 7 दिवसामध्ये असू किंवा तुम्हाला असं वाटलं की कसल्याही प्रकारचं वातावरणात ताण आहे किंवा कोंबड्या अंड्यावर आल्यात, आपल्याला ताण, कोंबड्या अंड्यावर म्हणजे ताणही झालाच त्यांना, तर त्या काळात सुद्धा पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट टाकणे आवश्यक आहे. प्रमाण फार कमी आहे, हे लक्षात राहू द्या. त्यानंतर असं सगळ्यात महत्वाचा असाच घटक आहे, तो आहे ग्लुकोज पावडर, ज्याला आपण साखर गुळपाणी म्हणू. आता गुळपाणीसाठी काय होतं, गुळपाणीमध्ये बऱ्याच वेळेस माशा लागणं, इतर रोग पसरणं होतं. साखरेचं पाणी मध्ये माशा कमी का लागतात, तर जे आवश्यक असणारा जो फ्रुक्टोज, ग्लुकोज, हा जो साखरेचा जो घटक आहे, तोच आपण मिक्स करतो. त्याची व्यवस्थित क्वालिटी असते आणि त्यामुळे इथे माशा लागणं किंवा इतर रोग येणं प्रकार होत नाही. तर ठीक आहे. हा, बोडके सर, विचारा प्रश्न.
बोडके सर तुम्ही हात, बोडके सर, बोडके सर. नाही सर, चुकून झालंय. हो नाही ते मग म्यूट व्हा ना. आवाज येतोय तिथं. ओके धन्यवाद. हात वरती केला म्हणून आपण त्यांना विचारलं. कुणाचाही प्रश्न असला आणि तुम्ही हात रेज हँड वरती केला की मला इथे कळतं. तर ठीक आहे. तर असे काही प्रश्न असले तर आपण विचारू शकतात. आणि याविषयी जर असतील तर नक्कीच जेवढे प्रश्न जास्त तेवढे आपला फार्म रोगमुक्त असतो. त्यामुळं सोडियम क्लोराईड किती टक्के असतं? कोणत्याही इलेक्ट्रोलाइटची पुडी बघा 0.5%. सोडियम क्लोराईड म्हणजे NaCl म्हणजे मीठ हे 0.5% हे त्या इलेक्ट्रोलाइटच्या पुडीवर लिहिलेलं असेल. त्यानंतर पोटॅशियम क्लोराईड 5%. हे इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण तुम्हाला सांगत आहे मी. नंतर सोडियम बायकार्बोनेट हे 3.5%. आणि त्यानंतर जो सोडियम ऍसिड फॉस्फेट 0.8% आणि सोडियम सायट्रेट 6%. त्यानंतर कॅल्शियम लॅक्टेट 1.7% आणि मॅग्नेशियम सल्फेट हे 1%. हे साधारणतः इलेक्ट्रोलाइटच्या पुडीवरचे घटक आहेत. कारण बऱ्याच वेळेस आपण पुड्या घेतो, इलेक्ट्रोलाइट आणतो, टाकतो, परंतु त्याच्यावरचे घटक कोणी वाचत नाही. आणि तुम्ही सगळे वाचत नाही म्हणून त्यांनी लिहिणाऱ्या सुद्धा खूप बारीक लिहिलेत. म्हणून आपल्याकडे फार्मवर हमेशा एक ते दुर्बीण असते ना, ते भिंग असतं, बहिर्वक्र भिंग, हे भिंग आपण ठेवायचं आणि त्याच्यातून आपल्याला बघायला सोपं होईल. आणि नसेल भिंग तर मग फोटो काढायचा आणि मोबाईलला झूम करून बघायचं. परंतु एक एक गोष्टी आपल्या नजरेखालून गेलेल्या पाहिजेत. कारण त्या पुडीमध्ये काय आहे, त्याची एक्सपायरी कधी आहे, त्याचा फायदा काय आहे हे त्याच्यावर लिहिल्याहूनच कळेल. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे, हे तर आपल्या गोष्टी झाल्याच, पण एनर्जीचा सोर्स काय? एनर्जीचा सोर्स म्हणजे ग्लुकॉन डी पावडर, ग्लुकोज पावडर, फ्रुक्टोज पावडर. म्हणजे एक जे औषध दिले आपण त्यामध्ये पहिल्यात आहे सॅलिस म्हणजे जे काही मीठ, दुसरं आहे विटॅमिन सी, तिसरं आहे इलेक्ट्रोलाइट जे काही बाकीचे घटक, आणि चौथा आहे एनर्जी सोर्स म्हणजे ग्लुकोज पावडर. तर हे सगळे औषधं एका ठिकाणी भेटले आणि भेटतील म्हणून एका कंपनीनं, बऱ्याच कंपनीनं औषधं काढलेत, ज्यामध्ये कुल्मिन आहे, डिप्रोसिन ई प्लस, डिप्रोसिन ई प्लस हे औषध आहे, किंवा स्ट्रेसवेल नावाचं औषध. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे औषधं तिथे काढलेले आहेत. आणि म्हणून कसलाही ताण येऊ, ताण कधी कधी येतो, वातावरण, शरीरात होणारे बदल, आणि कधी कधी आपण खाद्यात केलेला बदल. म्हणजे खाद्यात केलेला बदल म्हणजे कोणचा? हे जे खाद्य आहे ते आपण बदललंय सडनली. आता प्री स्टार्टर चालू होतं, आपण स्टार्टर चालू केलं, त्यावेळेस सुद्धा हा प्रॉब्लेम आलेला दिसेल की खाद्य सडन बदलल्यामुळे पोटाची रचना, पोटाची प्रक्रिया हिच्यावर एकतर ताण आलेला असतो. ताण येणं, स्ट्रेस येणं म्हणजेच त्यावेळेस शरीरामधली जी नॉर्मल प्रोसिजर चालली आहे ती थांबवली जाते, बदलली जाते. आणि म्हणूनच ह्याचा वापर आपण कोंबड्यांना पाण्यामध्ये फार करतो, जेणेकरून त्यांना स्ट्रेस येऊ नये. आता किती किलोचं पॅकेट आहे आपल्या संख्येनुसार घ्यायचं. आता कोंबड्या आहेत तर 10, आणि तुम्ही जर 100 कोंबड्यासाठी आणायले तर एवढं मात्र लक्षात ठेवा. नाही तर बऱ्याच वेळेस आपण मोठं पोतं आणतो आणि त्यानंतर आपल्या कोंबड्या कमी असतात. म्हणून सगळ्यात लक्षात ठेवा, आपण जे औषधं आणू ते आपल्याकडे असणाऱ्या ज्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्याच्या संख्येच्या आधारित आणा. हे साधारणतः आपण काय केलं, या गोष्टीकडे भर दिलेला आहे. त्यानंतर दुसरा घटक येईल जो वेगवेगळ्या प्रकारचे जे खाद्यामध्येच असणारे टॉक्झिन्स विषय असतो, टॉक्झिन बाइंडर. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस खाद्य बनतं, मग मका असू, सोयाबीनचा भरडा असू, इतर घटक टाकू, त्यामध्ये नक्कीच विष हे राहू शकतं. इतर घटक एकत्र सगळे आले म्हणजे विष हे राहणारच. म्हणजे थोडक्यात काय, भरपूर प्रमाणाचे 15-20 गावाचे लोक जर एकत्र आले तर ते शांत बसतील का? सभेला असू कुठे असू थोडाफार गोंधळ राहणारच. तसं इतर घटक एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी काही ना काहीतरी विष तयार होत असतं. आणि त्या विषाला, त्या टॉक्झिन्सला बांधून ठेवण्यासाठी, आपण खाद्यामध्ये, पाण्यामध्ये टॉक्झिन बाइंडर देतो.
आता टॉक्सिन बाइंडरचे काय, माझ्याकडे खाद्यच नव्हतं, मी शिल्लक खाद्य टाकलं आणि त्या खाद्याला पूर्ण बुरशी आली होती. परंतु तुम्ही जर पाण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी टॉक्सिन बाइंडर जात असेल, तर त्यांनी बुरशीचं पण अन्न खाल्लं तरी त्या कोंबड्या मरणार नाहीत. म्हणजे थोडक्यात काय, जे खाद्यामध्ये विष तयार व्हायलंय त्या विषाला बांधून ठेवण्याचं काम करतं आणि त्याला म्हणायचं टॉक्झिन बाइंडर. विषाला बांधून ठेवण्याचं काम करतं, पण नुसतं बांधूनच ठेवील का? नाही. त्याचा न्यूट्रलाइज करीन. त्याचा स्वतःचा जो विषारी गुणधर्म आहे तो पूर्णपणे त्याचं अस्तित्व संपवून टाकेल. काही ठिकाणी तो काय करेल, त्या विषाला बांधून ठेवीन, त्याला एक कव्हर टाकेल आणि तसंच ते बाहेर निघून जाईल. काही ठिकाणी काय होईल, तर इतर प्रकारचे जे काही नवीन एका टॉक्झिनचा आधार घेऊन दुसरं टॉक्झिन जर तयार होत असेल, तर त्या पण टॉक्झिनला कंट्रोल करण्याचं काम हे टॉक्झिन बाइंडर करेल. त्यामुळं खाद्यामध्ये काहीही घटक गेले तर हे प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ नये म्हणून हे दिलेत. मग आता टॉक्सिक बाइंडर कोणचे? तर प्रोपिऑनिक ऍसिड, नंतर ऑक्झिन कॉपर, बेन्झॉइक ऍसिड, ऍसिटिक ऍसिड, सर्बिक ऍसिड, हर्ब्स, काही वनस्पती, काही ईस्ट एक्स्ट्रॅक्ट आणि काही ईस्ट मेटाबॉलाइट्स, हे सगळे मिक्स करून हे एक बनवलं जातं, त्याला टॉक्झिन बाइंडर या नावाने ओळखलं जातं. आता तिसरा प्रभाव सगळ्या ठिकाणी आपल्याला माहित आहे की काही घटक हे दोन तर झाले, परंतु प्रतिजैवक पण महत्वाचे. आता कोणते प्रतिजैवक महत्वाचे? ज्याची ज्याची रोग मारण्याची क्षमता ही जास्त असेल, रोगाचे जंतू मारण्याची क्षमता जास्त असेल तरच ते चांगले काम करतील. मग साधारणतः यासाठी आपण पहिली स्टेप घेऊ की आपण काही औषधं असे वापरू जे की पाण्यात टाकल्या टाकल्या जंतू राहणारच नाहीत. पाण्यात टाकल्या टाकल्या जंतू राहणार नाही. पाण्यात कोणते जंतू असतील? शैवाल निर्माण करणारे, जाळी निर्माण करणारे, लाळूसपणा निर्माण करणारे, वेगवेगळ्या प्रकारचे विषारी शैवाल असतील, काही कवक असतील, काही फंगस असतील, हे सगळे कोंबड्यांना घातक आहेत. म्हणून पहिल्यांदा सगळ्यात महत्वाचं आहे, आपण जे पाणी टाकणार आहोत, जे की 2 टाक्या शेडला ठेवल्यात, त्या पहिल्या टाकीमध्ये वापर करण्याच्या आधी 2 दिवस इडिको कार्ब, इडिको इडिको रब डीएस, इडिक्रॉब डीएस हे औषध टाकणं आवश्यक आहे. किंवा बिनाइन 4 औषध आहे. औषधं भरपूर आहेत, परंतु आपल्याकडे आपल्या फार्मला 2 टाक्या पाहिजेत, जेणेकरून औषध टाकल्यानंतर ते मिक्स व्हायला वेळ लागेल. तर हे झालं पाण्यातलं शुद्धीकरण. बघा, आपल्या कोंबड्या कधी कधी चांगल्या राहिल्यात, त्या बारकाईला पिल्लेला आपण आवश्यक असणारे मीठ, व्हिटॅमिन सी, काही इलेक्ट्रोलाइट्स इतर आणि काही ग्लुकोज पावडर एनर्जीचा सोर्स हे तर आपण द्यायलो. त्यामध्ये प्रतिजैवक टाकायचोच, परंतु जे पाणी देणार आहोत पिण्यासाठी त्यामध्येही हे आपल्याला वेगवेगळे बायोसाइड्स, बॅक्टेरियासाइडल, व्हायरससाइडल, फंजायसायटल, अल्गायसायटल, सायडल म्हणजे मारणार, असे आपल्याला घटक हे टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या कोंबड्या ते पाणी पिल्यानंतर त्यांना काही होणार नाही. दुसरं म्हणजे हे सगळे जे औषधं ते ब्रॉड स्पेक्ट्रम आहेत. त्याची तीव्रता कशी आहे, त्यांची तर जंतू मारण्याची जी पद्धत आहे ती पद्धत ही म्हणजे पूर्ण फोकस मोठा असल्यामुळे त्यांनी कुठल्याही प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ग्राम निगेटिव्ह ग्राम पॉझिटिव्ह प्रकारचे बॅक्टेरियाची वाढ थांबवू शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरसची वाढ थांबवू शकतात. आणि त्यामुळे सगळ्यात महत्वाचे पाण्याचं शुद्धीकरण आणि दुसरं जे आपण शुद्धीकरण केलं ते काही व्हिटॅमिन्स, जीवनसत्व, इलेक्ट्रोलाइट, ग्लुकोज हे आपण पाण्यातून क्लीन, ज्या पाण्यात पोटात जाणारं पाणी आहे त्यामध्ये घटक ऍड झाले, जीवनसत्व, मिनरल्सचे आवश्यक असणारे खाद्य आहे, प्री स्टार्टर जे की आपण पिल्ल्याच्या ह्याच्यात चालू आहे, हे सगळे घटक असल्यावर शेड जे आहे त्यालाही बाहेरून चुना मारलेला आहे, आतून चुना मारलेला आहे. त्यानंतर कसल्याही प्रकारच्या कोंबड्या तिथे किंवा इतर कोंबड्या देशी वगैरे किंवा जनावरे अवतीभवती नाहीत. आता अशा कंडिशन मध्ये आपल्या कोंबड्याची चांगली वाढ होईल का नाही? आता आपल्या कोंबड्याची चांगली वाढ होईल का नाही, जर आपण एवढी काळजी घेतली तर नक्कीच. कारण आपण शेडमध्ये दुसऱ्याला येऊ देणार नाही, बायोसिक्युरिटी पण आहे, जैव सुरक्षा पण आहे. त्यानंतर दिलेलं खाद्य आपण व्यवस्थितरित्या त्याचं पण स्टरलायझेशन करून दिलेलं आहे.
त्यानंतर आणलेले चिक्स पण आपण चांगल्या चिक्स वाल्याकडून आणले, ज्याचा पॅरेंट स्टॉक चांगला असेल. हे सगळे घटक केल्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्वाचं जे आहे ते की आपल्या कोंबड्या ह्या रोगमुक्त राहतील आणि कोंबड्या रोगमुक्त राहिल्यावरच पुढे आपला फायदा होईल. ज्यांनी ज्यांनी कोंबडी पालन करणार आहेत पहिल्यांदा किंवा पहिल्या वेळेस, तर पहिल्या वेळेस कोंबडी पालन करताना आपलं उत्पन्न हे मायनस मध्येच राहतं. का? तर शेडचा खर्च असतो, भांड्याचा खर्च असतो, औषधीचा खर्च असतो आणि त्या ठिकाणी लागणारा भुसा त्याचा खर्च असतो, बल्बाचा लाईटचा खर्च असतो. म्हणजे सगळे खर्च असल्यामुळे आपल्याला मिळालेला नफा हा मायनस मध्ये मिळतो. परंतु जेव्हा दुसरी बॅच आपण काढू तेव्हा आपलं सगळं जुनं असल्यामुळे मिळणारा नफा तुम्हाला तिथे दिसेल आणि तिसऱ्या बॅचला मात्र पूर्णपणे तुमचं फार्म हा पूर्णपणे फायद्यात राहील. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, कारण आपण पहिल्यांदाच करतो आणि पहिल्या वर्षी सगळे खाद्य, भांडे, औषधं, आपला पण अनुभव नवा, त्यानंतर मिळकत आपल्याला दिसत नाही आणि आपल्याला पुन्हा त्यावेळेस पण सांगणारे लोक भेटून आपण काय करतो, तो फार्म बंद करतो की कोंबड्यामध्ये काही पडलं नाही. परंतु अशाच वेळेस काही काही भागात फिरून बघा, एक शेडचे 2 शेड करणारे, 2 शेडचं 4 शेड करणारे असे शेतकरी हिंगोली, वाशिम, त्यानंतर नांदेड, जे की देगलूरचा भाग आणि अशा बऱ्याच ठिकाणी कोंबडी पालन वाढते. जालन्याला तर आहे, औरंगाबादला आहेच, नाशिक वणी तिकडे तर भरपूर आहे, पश्चिम महाराष्ट्र पलीकडे भरपूर आहे. परंतु सध्या ह्याच्यात पाणी नसलेल्या ठिकाणी सुद्धा कोंबडी पालन केलं चाललेलं आहे. तर सगळ्यात आपण आज काय बघितलं, तर जीवनसत्वाचं महत्व कोंबडी पालनाच्या पाण्यामध्ये आणि अन्नामध्ये. त्यानंतर नुसतं जीवनसत्व नाही तर मूलद्रव्य पण आहे आणि सगळ्याचा वापर कसा करायचा आणि त्याचे आपल्याला त्याचे गुण माहीत असतील, ते खाद्यामध्ये टाकल्यावर काही फायदा का तोटा, तर नक्कीच आपण यशस्वी होताल. शेवटी खाद्याचं नियोजन झालं, शेळीचं नियोजन झालं आणि सगळं जर व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी रोग येईल का? नाही. आणि म्हणूनच आपला फार्म हा पूर्णपणे फायद्यात राहील आणि त्या ठिकाणी आपल्याला फायदा होईल. तर साधारण ते दिलेलं पाण्यातलं औषध, कोणचंही औषध असू द्या, जे काही पाण्यातलं शुद्धीकरणाचं औषध असेल तर त्याचा डोस हा बॉटलवर नसेल लिहिला तर 4 लिटरला 1 ml, 4 लिटरला 1 ml, 4 लिटरला 1 ml हे सॅनिटायझिंग करण्यासाठी असतं. त्यानंतर तुम्हाला जर पूर्ण शेड जर फवारून घ्यायचं असेल तर तेव्हा मात्र 1 लिटरला 25 ml, म्हणजे फवारण्यासाठी कॉन्सन्ट्रेशन जास्त पाहिजे. त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की पक्षी आहेत तिथं आणि त्यानंतरही आपल्याला हे औषध फवारायचंय, स्प्रे करायचंय, तर तेव्हा मात्र 1 लिटरला 5 ml. त्यानंतर तुम्हाला फरशी धुवून घ्यायची आहे किंवा कोंबड्या विक्री झाल्यात आणि आपण सगळं खत बाहेर टाकलाय, त्यावेळेस मात्र शिंपडायचं असेल तर हे पण आपण जमिनीवर शिंपडू शकतात, जे की वेगवेगळ्या शेडच्या नजीक, शेडला जे खिटून आहे तिथे. त्यानंतर आपल्या ज्या काही कोंबड्या न्यायला गाड्या येतील त्यांच्या टायरवर हे पण औषध शिंपडू शकतात. त्यानंतर काही भांडे स्वच्छ करून आपण वापरून पुन्हा ते नंतर यूज करत असेल तर त्यावरही तुम्ही हे औषध म्हणजे जे काही औषध आपण जे बनवलेलं म्हणजे आहे बायोसाइड्स वगैरे किंवा बॅक्टेरियासाइडल, ते औषध आपण पसरू शकतो, फवारू शकतो, वापरू शकतो. तर असं सगळं वेळोवेळी क्लीन घेतल्यानंतर, वेळोवेळी काळजी घेतल्यानंतर, क्लिननेस घेतल्यानंतर आपला फार्म हा पूर्णपणे रोगमुक्त राहील, ह्याच्यात कसलीही शंका राहणार नाही. आणि जेव्हा रोगमुक्त राहील त्यावेळेस उत्पादन हळूहळू वाढेल, कारण अनुभव शिकवायला प्रॅक्टिकली अजून तरी कोठेही ट्युशन क्लास, शाळा क्लास, तुम्ही अजून कोचिंग कसलीही नाही. भविष्यात हीच काळाची गरज राहील आणि त्या दृष्टीनं आमची संस्था नक्कीच पाऊल उचलेल की तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिकल अनुभव दिला जाईल. असेच आम्ही इथून पुढचे कारभार म्हणजे जे काही आमचे प्रोग्रामिंग राहील ते 2-3 वर्षामध्ये होईल, ते नक्कीच आम्ही त्या दृष्टीनेच करू की प्रॅक्टिकली शेतकरी येईल, कोंबडी पाळायला शिकेल, 10 दिवस राहील किंवा 5 दिवस राहील, हेही आम्ही करण्याचा विचार आहे. हे पुढचं झालं. परंतु सगळ्यात महत्वाचं आपण पाणी शुद्धीकरण, तर आजच्या याच्यामध्ये नोट्स लिहा. पहिल्यांदा कोंबड्यांना आवश्यक असणारे जे काही मूलद्रव्य आहेत त्यामध्ये मीठ, व्हिटॅमिन सी आणि ग्लुकोन डी पावडर किंवा ग्लुकोज पावडर किंवा फ्रुक्टोज पावडर. त्यानंतर दुसरा महत्वाचा आहे की आपण जे खाद्यात जर मीठ जास्त झालं तर होणारे तोटे, कोंबडीच्या खाद्यात मीठ जास्त झालं तर होणारे तोटे, आणि तिसरं आहे मीठ कमी असेल तर होणारे तोटे.
आणि चौथं जे आपण शेवटचा प्रकार बघितला, की जे वरचं 2 टाक्या पाण्याच्या आहेत किंवा पाणी पुरवठा करणाऱ्या टाक्या आहेत, त्या वेगवेगळ्या असाव्या, जेणेकरून ज्यामध्ये आपल्याला औषध टाकल्यानंतर ते औषध त्या पाण्यामध्ये चांगलं मिक्सअप होईल आणि पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर नक्कीच त्या कोंबड्या पाणी पिल्यानंतर कसल्याही प्रकारचे जीवाणू, विषाणू किंवा जे कवक म्हणतो आपण फंगस म्हणतो ते तिथे वाढणार नाहीत आणि जरी वाढले तरी घातक राहणार नाही. आजच्या सत्रामध्ये आपण एकदम मायक्रो लेवलवर येत आहोत. कोणचा घटक कशासाठी महत्वाचा आहे आणि तुम्ही हे करतात परंतु आपल्याला माहीत नसतं. त्या गोष्टी आहेत. त्याने आज मीटिंग संपली. धन्यवाद.